नमस्कार, प्रणिताच रेसिपी मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत। तर आज आपण दिवाळी फराळासाठी बेसन लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत। तर अतिशय दाणेदार खुसखुशीत हे लाडू तयार होतात आणि करायला सोपे आहेत। आणि या लाडूंचं विशेष म्हणजे हे लाडू आपण पाक न बनविता तयार केलेले आहेत, त्यामुळे हे टिकायला चांगले आहेत। म्हणजे साधारण 15 ते 20 दिवस किंवा 1 महिन्यापर्यंत हे लाडू टिकू शकतात। तुम्हाला इथे मी एक लाडू फोडून दाखवते। बघा किती छान गोल गरगरीत लाडू आहे, बघा किती छान खुसखुशीत झालेले आहेत आणि खायला सुद्धा ते तेवढेच टेस्टी लागतात। जसजसे ते मुरतात तसतशी त्याची चव जास्त वाढते। तर चला हे छान खुसखुशीत दाणेदार हलवाई स्टाईल लाडू कसे बनवायचे ते बघूया। तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी जाडसर बेसन घेतलंय। आपण नॉर्मल जे शेवासाठी बेसन वापरतो त्यापेक्षा थोडं जाडसर दळून आणायचं बेसन। हे घरगुती बेसन पीठ आहे। तर इथे मी या वाटीने 3 वाट्या बेसन पीठ घेत आहे। तर इथे मी तुम्हाला या प्रकारे बोटात घेऊन बेसन पीठ दाखवत आहे। तर छान असं जाडसर हे बेसन पीठ आहे। तर नेहमी बेसन लाडू करताना या प्रकारे जाडसरच बेसन वापरावे। तर आता ह्या लाडूसाठी आपण इथे बुरा साखर, याला तगार सुद्धा म्हणतात, तर ही साखर वापरणार आहोत। तर याची रेसिपी तुम्हाला हवी असल्यास मी लवकरच अपलोड करेल आणि त्याऐवजी तुम्ही पिठी साखर सुद्धा घेऊ शकता। तर इथे मी 3 वाटी बेसन पिठासाठी 2 वाट्या तगार म्हणजे बुरा वापरत आहे। आता या वाटीचं मेजरमेंट इथे मी ठरवलेलं आहे। तुम्ही पण 1 वाटी ठरवून त्याने हे प्रमाण मोजून घ्यावं। यासोबतच हे लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला 1.5 वाटी साजूक तूप लागणार आहे। साजूक तुपात जर हे लाडू बनवले तर खूप टेस्टी लागतात आणि लाडूची टेस्ट आणखी छान येण्यासाठी यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालणार आहोत। त्याचबरोबर ह्या टरबूजाच्या बिया आहेत। यासोबतच आपण यामध्ये काजू बदामचे काप किंवा पिस्त्याचे काप सुद्धा वापरू शकता आपल्या आवडीनुसार। तर प्रथम गॅसवर इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे। त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला तूप घालायचं आहे। तर तूप आता बघा थिजून गेलेलं आहे, कारण सध्या हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे। तर आता मी 3 चमचे तूप इथे घातलेलं आहे। तूप वितळून घेऊया। आता यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे। तर इथे मी मोठी कढई वापरलेली आहे, त्यामुळे एकाच वेळेस हे संपूर्ण बेसन पीठ भाजणार आहे। या प्रकारे छान खोलगट पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे बेसन पीठ छान व्यवस्थित भाजलं जातं। आता एकसारखे चमच्याच्या मदतीने हे हलवत राहायचं आहे। तर इथे आपण तूप हळूहळू टप्प्याटप्प्याने घालणार आहोत, एकाच वेळेस भरपूर तूप घालायचं नाही। या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर बेसन बुडायला लागू शकतं। आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला मंदच ठेवायची आहे। मंद गॅसवर आपल्याला हे बेसन साधारण 30 मिनिटांपर्यंत खमंग भाजून घ्यायचं आहे। तर एकसारखं हलवत राहिलं की तूप पातळ होतं। बघू शकता इथे तुम्ही साधारण 10 मिनिटांनंतर बेसन छान मोकळं झालेलं आहे। आता यामध्ये आपण उरलेलं तूप घालूया आणि एकसारखं एकजीव करून परत भाजत राहूया। तर अगदी मार्केटमध्ये मिळतात त्याच प्रकारे हे बेसन लाडू तयार होतात, खूप टेस्टी लागतात आणि घरच्या घरी आपण हे बनवत आहोत। तगारसुद्धा आपण घरी बनवलेला आहे। तगार बनवण्याची पद्धतसुद्धा अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते। 3 वाट्या साखर आणि त्याला 1 वाटी पाणी घ्यायचं, त्याचा छान 2 दारी पाक करायचा। त्यावेळेस त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि गॅस बंद करायचा। एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे आपले तगार तयार होते आणि तिला एकसारखं आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे, त्यामुळे त्यातील गाठी वगैरे निघून जातात आणि ती साखर आपण या लाडूसाठी वापरणार आहोत। तर त्यामुळे हे लाडू अतिशय दाणेदार आणि खूप टेस्टी लागतात नेहमीच्या लाडूपेक्षा। जर तुमच्याकडे या प्रकारे तगार नसेल तर तुम्ही ऐवजी पिठी साखरसुद्धा वापरू शकता, परंतु बेसन यासाठी दाणेदारच वापरायचं आहे। तर या प्रकारे बघा इथे मी टप्प्याटप्प्याने तूप घालत आहे। मिश्रण छान ओलसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता आणखी आपलं 2 चमचे तूप घालायचं बाकी आहे, ते सुद्धा यामध्ये आपण घालून घेऊया। तर इथे बघा बेसन हळूहळू तूप सोडायला लागलेलं आहे, परंतु आपल्याला एकसारखं या प्रकारे हलवत राहायचं आहे, नाहीतर बेसन लगेच जळू शकते आणि त्यामुळे लाडूचा रंगसुद्धा लालसर येऊ शकतो। इथे गॅसची फ्लेम आपण मंदच ठेवलेली आहे। तर आतापर्यंत आपण इथे पूर्ण तूप घातलं। या वाटीने आपण 1.5 कप तूप इथे घातलेलं आहे। बघू शकता बेसन पीठ छान हलकंसं झालेलं आहे आणि या प्रकारे आपण वेगाने हलवत राहायचं आहे, तर ते छान भाजलं जातं।
गॅसची फ्लेम या ठिकाणी आपण मंदच ठेवत आहोत। अतिशय पेशन्सने आपल्याला हे बेसन पीठ भाजायचं आहे। जेवढं बेसन पीठ छान भाजलं जातं तेवढे लाडूसुद्धा खूप छान टेस्टी लागतात। तर इथे बेसन भाजतानाचा व्हिडिओ मी फार कमी एडिट करून तुम्हाला दाखवत आहे, कारण बेसन भाजणं फार महत्त्वाचं आहे। यामध्ये अगदी व्यवस्थित भाजलं जायला हवं। आता यामध्ये आपण 2 चमचे पाणी घातलंय। पाणी घातल्यामुळे बेसनाचं टेक्स्चर खूप छान येतं। बघू शकता छान दाणेदार हे बेसन पीठ तयार झालेलं आहे। आता एक साधारण अर्धा मिनिट आपण हलवून गॅस इथे बंद करणार आहोत। म्हणजे टोटल आपल्याला हे बेसन पीठ भाजण्यासाठी 30 मिनिटं लागलेले आहेत। यामध्ये आपल्याला थोडेसे बदामाचे काप घालायचे आहे। आपल्या आवडीनुसार आपण दुसरं ड्रायफ्रूट्स वापरू शकता। थोडे टरबूजच्या बियासुद्धा मी या प्रकारे घातलेल्या आहे। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे। एक अर्धा मिनिटानंतर आपल्याला इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवायचं आहे। तर या प्रकारे थोडंसं पसरट ताट घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये मिश्रण लवकर थंड होतं। आता चमच्याने हे व्यवस्थित पसरून द्यायचं, म्हणजे लवकर थंड होतं। आता बेसन पीठ गरम असल्यामुळे थोड्या वेळाने तुम्हाला याला तूप सुटलेलं दिसेल। बघू शकता छान ओलसर आपल्याला हे बेसन पीठ दिसते आहे, परंतु थंड झाल्यानंतर ते आपोआपच कोरडं होतं। तर या ठिकाणी भाजलेलं बेसन पीठ छान थंड झालं आहे। आता यामध्ये आपल्याला तगार घालायचं आहे आणि याऐवजी तुम्ही पिठी साखरसुद्धा घालू शकता। थोडी मी शिल्लक ठेवलेली आहे। आता व्यवस्थित चमच्याने मिक्स करूया आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपल्याला उर्वरित साखरसुद्धा घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे। याच वेळेस आपल्याला यामध्ये वेलची पावडरसुद्धा घालायची आहे। वेलची पावडरसुद्धा आपण 1 चमचा घातलेली आहे, त्यामुळे छान फ्लेवर येतो बेसन लाडूंना। आता हे व्यवस्थित आपण एकसारखं मिक्स करूया। छान ओलसर हे मिश्रण तयार झालेलं आहे। तुपाचं अतिशय परफेक्ट प्रमाण यासाठी झालेलं आहे। आता आपण प्रत्यक्ष लाडू वळायला घेऊया। तर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हव्या त्या आकारामध्ये या प्रकारे थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन लाडू वळून घ्यायचे आहेत। लाडू लगेच वळले जातात। अतिशय छान खुसखुशीत आणि दाणेदार हे लाडू तयार होतात। सजावटीसाठी तुम्ही याला काजू, बदाम किंवा पिस्त्याची काप लावू शकता। तर या प्रकारे बघा आपला हा लाडू छान तयार झाला आहे। प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच प्रकारे उर्वरित लाडू बनवून घेऊया। तर हे लाडू करायला फार सोपे आहेत। जर तुम्हाला तगार घरी बनवायचा नसेल तर मार्केटमध्ये सुद्धा ही साखर या प्रकारची मिळून जाते। मग आपला दुसरा लाडू तयार झालेला आहे। तर एवढ्या मिश्रणामध्ये आपले इथे साधारण मीडियम साईजचे 15 लाडू तयार झालेले आहेत। बघू शकता किती छान असे सुंदर हे लाडू बनलेले आहेत। इथे मी तुम्हाला एक लाडू फोडून सुद्धा दाखवते। जर तुम्हाला बेसन पुरीचे किंवा इतर अवघड लाडू करायला वेळ नसेल तर या प्रकारचे इन्स्टंट लाडू तुम्ही नक्की बनवून बघा। बघा किती छान खुसखुशीत लाडू तयार झालेले आहेत आणि खायलासुद्धा ते तितकेच टेस्टी लागतात। तर या दिवाळीला तुमच्या घरी या प्रकारचे लाडू नक्की बनवून बघा आणि तुमचे अभिप्रायसुद्धा नक्की कळवा। आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। तर यापूर्वीसुद्धा मागच्या वर्षी चॅनलवर मी बेसन पुरीचे म्हणजे दामट्याचे लाडूची रेसिपी अपलोड केलेली आहे। खूप छान टेस्टी आणि तोंड भरून लागणारे ते लाडूची रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता। चॅनल लोगोवर क्लिक करा आणि इतरही दिवाळी स्पेशल रेसिपीज नक्की बघा। तर हे तयार झालेले लाडू आपण फ्रीज बाहेरच साधारण 15 ते 20 दिवस किंवा 1 महिन्यापर्यंत खाऊ शकता। अजिबात खराब होत नाहीत। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद। सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। येणारी दिवाळी सर्वांना आरोग्यमय, मंगलमय आणि सुख समृद्धीची जावो ही सदिच्छा। धन्यवाद।